नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझं आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या चॅनलवरती। आणि आज सुज्ञाला झाली आहे सर्दी, बिकॉज आता थंडी चालू आहे। तुम्हाला माहिती आहे मुलांना असे छोटे मोठे जे खोकला सर्दी असं होतच राहतं। सॉरी टी व्ही चालू आहे, सुज्ञा टी व्ही बघते त्याच्यामुळे माझा आवाज म्हणजे टी व्हीचा आवाज येऊ शकतो व्हिडिओमध्ये। तर कसं आहे, आपल्याला जर सर्दी होते तर बाहेरची औषधं आपण भरपूर खातो, तर मुलांना बाहेरचे औषध देण्यापेक्षा मी प्रिफर करते की घरातलं जर काही औषध तिच्यासाठी असेल तर द्यायला। तिला झाला आहे खोकला, कारण मॅडमनी थंड खाल्लेलं आहे त्याच्यामुळे थंड। आणि तुम्हाला माहिती आहे आता मुंबईमध्ये आता हल्ली जरा ह्या वर्षी जरा जास्तच थंडी पडल्यासारखी वाटते आपल्याला। तर आपण असं सर्दी झाली तर काय करावं किंवा काय औषध देता येईल, असे गावठी औषध आहे माझ्याकडे आता, जे मी आता तुम्हाला बनवून दाखवणार आहे, जे तुम्ही तुमच्या मुलांना खोकला झाल्यावरती वगैरे देऊ शकता। सर्दी खोकल्यासाठी कफ, मेन म्हणजे लहान मुलांना जर कफ झालेला असेल ना, लहान मुलं म्हणजे 1 वर्षाच्या वरती मुलं, तर त्यांना कफ वगैरे झाला असेल ना, तर हे औषध उत्तम आहे। फक्त त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक सफेद कांदा घ्यायचा आहे, लक्षात घ्यायचं आहे, लाल कांदा नाही घ्यायचा आहे। एक सफेद कांदा आणि थोडासा गूळ लागणार आहे, दॅट्स इट, एवढंच लागणार आहे तुम्हाला। एवढ्याच्यानेच तुमचा मुलांचा खोकला बरा होणार आहे। हे गावठी औषध आहे, माझ्या आजीने मला सांगितलं होतं हे औषध, मी सुद्धा पहिल्यांदाच करते। तर चला मग आपण औषध बनवूया, मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते। लेट्स गो। आता आपण आलेलो आहोत किचनमध्ये। आपल्याला काय करायचं आहे, एक साफ रुमाल लागणार आहे आणि हा कांदा सफेद, हा तुम्हाला कांदेवाल्याचं जे दुकान असतं ना, मेन कांदे बटाट्यांचं मोठं मार्केट किंवा दुकान, तिथे तुम्हाला सहज उपलब्ध होतो हा कांदा। जसं जास्त कोण दुकानदार ठेवत नाही, पण तुम्हाला शोधावा लागेल, मी शोधूनच आणलेला आहे। आणि हा थोडा नॉर्मल आपल्या कांद्यांपेक्षा थोडा 5-10 रुपये जास्त महाग असतो। तर तुम्हाला काय करायचं आहे, हा कांदा तुम्ही नाही कापलात तरी चालेल, मला डायरेक्टली किसणीने हा किसायचा आहे। जास्त करून प्रयत्न करायचा की छोटं जे असतं ना बारीक, हे त्याचे किसायचं, म्हणजे रस तुम्हाला काढायची गरज नाही, रस तुम्हाला पटापट ह्याच्यामध्ये जास्त पिळावं लागणार नाही। हा कांदा किसून झालेला आहे माझा, बघा। आता तुम्हाला काय करायचंय, एक वाडगं घ्या, त्याच्यामध्ये हा रुमाल असा ठेवायचा, स्वच्छ धुतलेला रुमाल, त्याच्यामध्ये हा जो किसलेला कांदा आहे ना तो घालायचा। नुसार रस काढून घ्या। जसं तुम्हाला सांगितलं की एक कांदा जेव्हा तुम्ही किसाल तेव्हा जाऊन कुठे 1-2 चमचे रस निघेल। हा बघा, एवढा मला रस मिळालेला आहे एका पूर्ण कांद्यामधून, तुम्ही बघू शकता। तर ह्याच्यामध्ये मला गूळ टाकायचा आहे। माझ्याकडे पितांबरीची रुचियाना गुळ पावडर आहे म्हणून मी पावडर टाकते। मोस्टली तरी पावडर टाकायचा प्रयत्न करायचा, नॉर्मल गुळाचा खडाही तुम्ही टाकू शकता, असं काही नाही आहे। फक्त एवढंच की पावडर आपली जी आहे ती जरा लवकर हे होते, विरघळते त्या रसामध्ये। मी एवढी टाकते जेणेकरून ती गोड व्हायला पाहिजे, नाहीतर तुम्हाला माहिती आहे की मुलं खात नाही। हा बघा, आता हा रस जो आहे तो मी इथे गॅस ऑन आहे, इथे मी ह्या गॅसवरती ठेवते। कोमट करायचं आहे आपल्याला, गरम नाही करायचं, 1-2 सेकंद फक्त। आम्ही कोमट केलेला आहे आणि आपलं हे जे मिश्रण आहे ते रेडी आहे मुलांना द्यायला। जेव्हा कधी मुलांना खोकला, कफ, सर्दी असं होईल तेव्हा हा तुम्ही काढा नक्की करून द्या। त्यांचा जो खोकला किंवा कफ जे आहे तो एका दिवसात बरा होणार, तर तुम्ही हे देऊ शकता तुमच्या मुलांना।
आता सुज्ञा कसं त्याच्यातनं पिणार नाही, तिला असं वाटायला पाहिजे की मी औषध भरवते. तर हे औषधांच्या बॉटलचं जे वरचं झाकण असतं त्याच्यामध्ये हे घेतलेलं आहे. ती बघू शकता, हे मी तिला पाजणार आहे. की आता सुज्ञाला देणार आहे तिचा खोकला गायब करायला हे औषध मी बनवलेलं. तर तुम्हाला हे औषध कसं वाटलं, तुम्ही तुमच्या मुलांना नक्की पियायला द्या आणि मला रिव्ह्यू तुमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा की त्यांचा खोकला बरा झाला की नाही ते. सो आवडला असेल आजचा व्हिडिओ, जर आपला व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ भरपूर मातांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्याही आपल्या मुलांच्या तब्येतीची काळजी घेऊन हे औषध त्यांना बनवून देतील. सो भेटूया आपण पुढच्या नवीन टिप्स सोबत किंवा ब्लॉग सोबत. तोपर्यंत नमस्कार.